महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजेश्वर छत्रपती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, खर तर आज आपण जमलोय. काल काय झालंय ते पाहिलंय आपण, परंतु कालमध्ये न अडकता आपल्याला उद्या काय करायचंय मला वाटतं यासाठी आपण जाऊ. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन ज्यांनी अमेरिकेची इलेक्शन मला वाटतं 14 वेळा लढले, 14 वेळेस ते विजयी झाले. ते थांबले नाही बाबा, सातत्याने ते त्यांच्या मार्गाला, सातत्याने ते त्यांच्या पद्धतीने ते काम करत राहिले आणि मला वाटतं 14 वेळेस जिंकला. ठीक आहे, 3 वेळा पराभव झाला. पराभव झाला म्हणून काय झालं, आम्ही खचलो नाही. आम्हाला सांगितलं गेलं की आता तुम्ही उभेच राहणार नाही, तुम्हाला दाखवून देऊ लोकांनी एवढं भरभरून प्रेम केलंय आपल्यावर. 50,000 मत लोकांनी आपल्याला दिलं. ठीक आहे, धनशक्ती इलेक्शन आहे, जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करेल. आपल्याकडे ही सगळी जनता आहे, आपल्याकडे ही सगळी माणसं आहे, आपल्याकडे ही सगळी तरुण वर्ग आहे. आणि मला वाटतं निश्चित स्वरूपात हे निश्चित स्वरूप वाटतंय की कोणालाही ज्याला पुढे जायचं आपल्या गरजेशिवाय कोणी जाऊ शकत नाही आजची परिस्थिती. हे तालुक्याने दाखवून तुम्ही आम्हाला पक्षातून काढून टाकलं. आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं होतं की तुमचा निर्णय हा कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने चुकीचा आहे आणि मला वाटतं तो लोकांनी दाखवून दिलाय. आपण कुणी दाखवून देण्यापेक्षा लोकांनी तुम्हाला सांगितले की तुमचा निर्णय निश्चित स्वरूपात चुकीचा होता आणि तो तुम्ही तो स्वीकारण्यात मला सांगायला. त्याच्यामुळं इलेक्शन आहेत. मला वाटतं ताईंनी सांगितलंय की इथून पुढची जी काय रणनीती आहे आपल्याला ठरवावी लागेल. आपण ती ठरवणारच आहोत. आपण काय बसून, आपण काय घरात बसणारी माणसं निश्चित नाही का? एवढी जर समर्थक, एवढी जर लोक, एवढी जर सगळी माणसं आपल्या बरोबर आहे, भीती कसली, घाबरायचंय कोणाला? मला ताईंना फक्त एवढे एकच सांगायचं, आक्रमकता हा आपला गाभा होता, तो गाभा आपल्या राजकारणाचा आहे आणि तो ताई इथून पुढेही आपल्या आक्रमकपणे हा आपला गाभा राहिला पाहिजे, जेणेकरून जी ही थोडीशी धास्ती तरुण वर्गामध्ये किंवा लोकांमध्ये आहे ती निश्चित स्वरूपात मार्ग आपली निघून जाणार. कारण आक्रमण हात बचावाचा सर्वोत्तम पर्याय हे नेहमीच आपल्याला शिवाजी महाराजांनी दाखवून दिलंय आणि मला वाटतं इथून पुढेही आपण तीच भूमिका निश्चित स्वरूपात अंगीकार करू. आपण सगळेजण मोठ्या संख्येने इथं आलेलो आहात, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, दिवाळीच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपण जी मेहनत केली, आपण जे कष्ट घेतले त्याला मी प्रणाम करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.